आज जगामधील कोणत्याही देशामध्ये कोणत्याही ठिकाणी असा कोणताही व्यापारी असा कोणतीही कंपनी अशी कोणतीही व्यावसायिकता नाही ज्या व्यावसायिकता ज्या व्यापाऱ्याकडून आपली वस्तू निर्मिती केल्यानंतर त्या वस्तूची किंमत ही इतरांकडून निर्धारित केली जाईल अशी जगात कोणतीच व्यवस्था नाही. जो कोणता उत्पादक जी कोणती कंपनी आपल्या वस्तूचं उत्पादन करते त्या वस्तूचा प्रोडक्शन कॉस्ट उत्पादन खर्च अगोदर विचारात घेऊनच त्या वस्तूची किंमत निर्धारित करते. असं असूनही त्या वस्तूच्या किमतीबाबत तो योग्य तो नफा निश्चित करूनच त्या वस्तूची किंमत बाजारात निर्धारित करतो आणि मगच वस्तू विकत असतो. असं जगाच्या सर्वच बाजारपेठेमध्ये जगातला सर्वच घटक हा मग ते खासगी कंपनी असो की सरकार असो प्रत्येक जण आपला एक निश्चित नफा व त्या वस्तूचा उत्पादन खर्च विचारात घेऊनच आपली वस्तू बाजारात आणत असतो. पण असं असूनही जगातला एकमेव घटक जो भारतातला शेतकरी आहे ज्या शेतकऱ्याचा माल हा कधीही त्या वस्तूच्या उत्पादन खर्चाचा विचार न करता शेतकरी शेतकऱ्याच्या आपल्या मजुरीचा आपल्या कामाचा मोबदला विचारात न घेता त्यामध्ये गुंतवलेल्या भांडवलाचा विचार न करता एकूणच त्या वर्षभरात त्या वस्तूच्या उत्पादनासाठी लावलेलं एकूणच खर्च भांडवल कुठल्याही प्रकारे विचारात न घेता आणि अंतिमतः नफा हा त्याच्या आयुष्यात कधीच विचारात न आलेला घटक असं असूनही त्याच्या इच्छेप्रमाणे कधीही त्या वस्तूला किमान भाव किमान किंमत कधीही प्राप्त झाली नाही. किमान भाव म्हणण्यापेक्षा किमान त्याचा खर्चही त्या वस्तूबाबत कधीही निघालेला नाही. आज त्याच शेतकऱ्याच्या कृषी विधेयकाबद्दल आज 2020 मध्ये त्याबाबतची चर्चा त्याबद्दलचा वाद विवाद निर्माण झालेला आहे. आज त्याच विषयाचा आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. मी यंशाम आज कृषी विधेयक 2020 बाबत चर्चा करतो आहे. काही महत्वाचे ठळक मुद्दे व त्याबद्दलचा आढावा आपण या विधेयकाच्या माध्यमातून समजून घेऊ. हे विधेयक समजून घेण्याच्या अगोदर थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊ की आपल्या देशामध्ये नेमकं या कृषी मालाबद्दल नेमकं काय सांगत आहे. वास्तव पाहिलं तर स्वातंत्र्याच्या अगोदर तत्कालीन ब्रिटिश भारतामध्ये असलेला जमीनदार हा या शेतीमालाला खुल्या बाजारपेठेमध्ये खरेदी करत होता. खरं तर तेव्हा बाजारपेठा निश्चित स्वरूपामध्ये संघटित स्वरूपामध्ये नव्हत्या. ज्या होत्या त्या ब्रिटिश काळामध्ये त्या संबंधित व्यापाऱ्यांच्या माध्यमातून जमीनदारांच्या माध्यमातून निश्चित नियमित केल्या जात होत्या आणि तो जमीनदार हा स्वातंत्र्योत्तर भारतातही या शेतीचा माल खरेदी करत होता आहे. या जमीनदाराकडून जी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे जे वाटेल त्या किमतीला माल लुटला जात होता खरेदी केला जात होता आहे. पण शेतीमालाला योग्य तो भाव मिळत नव्हता याची चिंता वाटली किंवा याच्याबद्दलचं एक निश्चित धोरण असावं या विचारानं भारत सरकारनं 1963 मध्ये पहिल्यांदा APMC ऍक्ट पारित केला. ऍग्रिकल्चर प्रोड्यूस मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समित्यांचा कायदा पारित केला. कायद्याद्वारे केंद्र सरकारने याबद्दलची तरतूद केली. याला अनुसरूनच देशातल्या सर्व राज्यांना APMCची स्थापना करणं आवश्यक होतं. त्याला अनुसरण करत राज्य सरकारच्या अंतर्गतही कायदा पारित करून राज्यातल्या सर्व तालुका जिल्हा पातळीवरील अशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांची अंमलबजावणी सुरुवात झाली. या अंमलबजावणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मालाला एक बाजारपेठ मिळाली. ज्या बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांना आपला माल विक्री करणं जरुरी होतं. थोडक्यात या कायद्याने शेतकऱ्यांना आपला माल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर विकता येत नव्हता. पण सरकारचा उद्देश होता की या बाजारपेठेच्या माध्यमातून शेतीमालाला योग्य भाव मिळेल त्यांना एक निश्चित बाजारपेठ मिळेल व त्या ठिकाणी योग्य तो भावाची तरतूदही त्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समित्या करतील आहे. पण झालं त्याच्या अगदी उलट. कारण या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये जी व्यवस्था होती ती तत्कालीन आणि तेव्हापासून म्हणजे 1963 पासून तेथील 2020 पर्यंत या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये ज्यांची निवड होते ते शेतकरी असावेत. म्हणजे शेतीचं योग्य ते भाव त्याच्याबद्दलची किंमत निर्धारण करण्यामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग असावा या उद्देशानं शेतकरी आडते व्यापारी आणि तसंच काही मध्यस्थ दलाल या सगळ्यांचा मिळून कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सदस्यांचा भरणा झाला. या माध्यमातून या समित्या शेतकऱ्यांच्या मालासाठी काही योग्य तो भाव निश्चित करतील आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय व अंमलबजावणी अपेक्षित अंमलात येईल अशी अपेक्षा होती आहे. परंतु 1963 पासून या माध्यमातून नाही शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला नाही समाधानकारक बाजारपेठ मिळाली. अप्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे 1963 पर्यंत जमीनदार शेतकऱ्याला लुटत होता अगदी त्याचप्रमाणे 1963 नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून अप्रत्यक्षतः
विविध उद्योग व्यापारी कंपन्या यांचा सहभाग होता. कंपन्या म्हणण्यापेक्षा विविध प्रकारच्या व्यापाऱ्यांचा उदय झाला. जो भांडवलदार वर्ग होता तो विविध माध्यमातून दलाल व व्यापारी वाढते यांच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या मालाचा भाव निर्धारित करत होता. वास्तव कृषीपर बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या मालाला एक निश्चित व योग्य भाव मिळेल अशी अपेक्षा व विश्वास होता. परंतु ती निश्चितता नियमित न होता उलट पक्षी जे अगोदर जमीनदार होते ते पुढे नवीन उद्याला आलेले व्यापारी होते. तेच विविध माध्यमातून आडते दलाल इत्यादी माध्यमातून शेतीमाल खरेदी करत होते आणि याचा वास्तव पुरावा 90 नंतर अधिक दिसत होता. कारण 90 नंतर खुल्या बाजारपेठेमध्ये जागतिकरण उदारीकरण खासगीकरणाचा एक भाग म्हणून त्या माध्यमातूनही आपल्याकडे विविध व्यापाऱ्यांचा उदय झाला आणि तेच व्यापारी पुन्हा शेतकऱ्याचा माल खरेदी करत होते. पण शेतीमालाला जो मूळ उद्देश होता तो किमान भाव मिळावा. 1963 मध्ये ज्याप्रमाणे आपण कायदा केला तसंच 1965 पासून किमान भाव मिळावा म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस मिळावी यासाठी आपण कृषी मूल्य आयोग ही स्थापन केला. ज्या आयोगाच्या माध्यमातून वस्तूंना किमान भाव मिळावा म्हणजे शेतमालाला भाव मिळावा यासाठी आता पाहिलं तर ऑलमोस्ट जवळपास 25 वस्तूंना आपण किमान भाव देतो. म्हणजे सरकार शेतकरी जो माल उत्पादित करण्याची सुरुवात करेल त्याच्या अगोदरच सरकारकडून त्या मालाला किमान भावाची गॅरंटी मिळते. म्हणजेच शेतकऱ्याला एक कॉन्फिडन्स मिळतो की आपण जे काही माल घेऊ त्याला किमान एवढा एवढा भाव मिळणार आहे हे पेरणीच्या अगोदर समजतं. यामुळे शेतकऱ्याला त्या वस्तूला उत्पादन करण्याचा एक कॉन्फिडन्स मिळतो व गॅरंटी मिळते. ही फक्त अपेक्षा होती. वास्तवात ती अपेक्षा कधीही पूर्ण झाली नाही. 1965 पासून 2020 पर्यंत ना किमान भाव मिळालेला आहे म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस MSP मिळालेली आहे नाही शेतकऱ्याचा उत्पादन खर्च निघालेला आहे. 63 अगोदर जमीनदार घेत होता 63 नंतर आडते व्यापारी दलाल यांच्या माध्यमातून शेतकऱ्याची लूट होतच आहे. या ठिकाणी कुणावरही विरोध किंवा टीका न करता वास्तव हे सांगण्याचा मुद्दा आहे शेतकऱ्याच्या शेतमालाला किमान जो खर्च लागतो जे भांडवल लागतं जे भांडवलावर व्याज द्यावा लागतो जे मजुरी वर्षभराची असते या सगळ्या घटकांचा समावेश करता त्या वस्तूला किमान किंमत जी मिळणं अपेक्षा आहे ती आजपर्यंत कधीही मिळाली नाही. आणि म्हणून भारत सरकारला 2017 नंतर असं वाटत होतं की या APMC आपण रद्द केल्या तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं भलं होईल शेतकऱ्याला किमान भाव मिळेल यासाठी 2017 मध्ये केंद्रातल्या NDA सरकारने मॉडेल फार्मिंग ऍक्ट पारित केला. पारित म्हणजे त्याबद्दलचं इंट्रोडक्शन सुरू केलं. 2017 मध्ये मॉडेल फार्मिंग ऍक्ट आला. या ऍक्टला पारित करण्यासाठी प्राथमिक स्वरूपात संसदेच्या स्थायी समितीकडे पाठवण्यात आलं. संसदेच्या स्थायी समितीनं याबद्दलचा अभ्यास करून 2018-19 मध्ये याबद्दलचा अहवाल दिला. या अहवालासोबत त्यांनी सूचना दिल्या की याबाबत राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांसोबतही चर्चा करणं अपेक्षित आहे. म्हणून सरकारनं स्थायी समितीच्या अहवालाचा विचार करत 7 सदस्यीय मुख्यमंत्र्यांची बैठक बोलवली म्हणजे समिती स्थापन केली. म्हणजेच केंद्र सरकारनं 7 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची एक समिती स्थापन केली. या समितीसोबत चर्चा करण्यात आली की आपण मॉडेल फार्मिंग ऍक्टच्या माध्यमातून शेतीला शेतमालाला योग्य भाव देऊ किमान हमी किमान भावाची हमी देऊ त्याला योग्य बाजारपेठ देऊ याबद्दलचा प्रयत्न करण्यात आला. आणि त्याच वेळेला समितीने सांगितलेल्या सूचनांचा विचार करण्यात आला. कारण मॉडर्न फार्मिंग ऍक्टचा 2017 नंतर कोणत्याही राज्यांना विशेषतः आपोआप काही कर्नाटक सारखं राज्य सोडलं तर कोणत्याही राज्यात विशेष त्याची अंमलबजावणी झाली नाही. आहे त्या APMC स्पर्धात्मक बाजाराला वाव देत नाही. तसंच किमान बाजार भाव जो MSP आहे त्याचीही पुरवठा APMC माध्यमातून होत नाही. शेतकऱ्यांना योग्य बाजारपेठ मिळत नाही. या सगळ्यांचा अहवाल या स्थायी समितीने दिला होता आणि त्यात पुन्हा या 7 सदस्यीय समितीनेही काही सुधारणा सुचवल्या होत्या. त्यामुळे भारत सरकारने या स्थायी समितीचा अहवाल 7 मुख्यमंत्र्यांचा सजेशनचा अहवाल या सगळ्यांचा एकत्रितपणे घटक विचारात घेत 2018-19 पर्यंत याबद्दल कुठलीही विशेष कारवाई केली नाही. 2019 निवडणुका सरकारने स्पष्ट बहुमतानं जिंकल्या. पण ते सगळं सांगण्याच्या अगोदर एक मुद्दा आणखी तुमच्या समोर प्रस्तुत करतोय. महाराष्ट्रात ऑलरेडी जे मागील सरकार होतं त्या सरकारने 2017 पासूनच काही सुधारणा इंट्रोड्यूस केल्या होत्या व त्याची अंमलबजावणीही करण्याची तरतूद केली होती. 2016 मध्येच त्याच्या तरतूद इंट्रोड्यूस झाल्या होत्या. 17 पासून त्याची लागूही केलेली आहे. म्हणजेच
या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्येच शेतकऱ्यांना फळं व भाजीपाला विकणं बंधनकारक नाही। तर महाराष्ट्रातला शेतकरी हा फळ व भाजीपाला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेरही विकू शकतो याबद्दलची ऑलरेडी तरतूद केलेली आहे। याबद्दल कुठलाही वाद विवाद चर्चा तेव्हा झाली नाही, कारण प्रत्यक्ष प्रत्यक्षपणे आता ऑलरेडी महाराष्ट्रातल्या एपीएमसी या असून नसल्यासारख्या आहेत, त्याचं महत्वही बऱ्यापैकी कमी झालेलं आहे। म्हणून आंदोलन मोर्चे विरोध असा काहीही झालं नाही 2016-17-18 मध्ये आणि अंतिमतः 2019 मध्ये केंद्रातल्या व राज्यातल्या निवडणुका पार पाडल्या। केंद्रात सत्ता स्पष्ट बहुमतात स्थापित झाली। 2019 डिसेंबर ऑलमोस्ट समाप्त होत आला। दरम्यानच्या कालावधीमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती कोरोनाचा प्रभाव दिसून येत होता। 2020 फेब्रुवारी मार्च पासून भारतातही इंट्रोडक्शन या कोरोनाचा प्रस्ताव दिसतोय, त्याचा फैलाव दिसतोय। मार्च पासून भारतामध्ये कोरोनाचा विस्तार होत गेला आणि अगदी याची सर्वोच्च पातळी मे जून जुलैमध्ये दिसत होती। आणि याच कालावधीमध्ये भारत सरकारला शेतकऱ्याच्या भल्याचा विचार करण्याचा विचार प्रस्तुत झाला आणि म्हणून सरकारने घाईघाईमध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारच्या भाषेमध्ये या कृषी विधेयकाला पारित करण्याचा प्रयत्न केला। पण याबद्दल संसदेत अधिवेशन घेणं शक्य नाही कोरोनाचा फैलाव असल्यामुळे, पण शेतकऱ्याचा लवकरात लवकर हितास्तर विचार करावा या उद्देशाने सरकारने राष्ट्रपतीमार्फत 5 जून तारीखही चांगलीच निवडली होती, 5 जून 2020 रोजी राष्ट्रपतीच्या माध्यमातून वटहुकूम काढला, ज्याला आपण अध्यादेश म्हणतो, ऑर्डिनन्स म्हणतो। 5 जून 2020 रोजी सरकारनं अध्यादेश पारित केला कृषी विधेयक 2020 बद्दल आणि जसंही राष्ट्रपतीने सही केली इमिडिएटली याची अंमलबजावणी करायला सुरुवात केली। पण वास्तव हे आहे, कोणतंही अध्यादेश हे अधिकतम 6 महिने 6 आठवड्यासाठी लागू असतं आणि म्हणून सरकारने या विधेयकाला लागू करण्याच्या उद्देशानं संसदेत बिल पारित करणं जरुरी आहे याचा विचार समोर ठेवूनच याबद्दल प्रथम लोकसभेमध्ये 17 ऑगस्ट रोजी पहिलं दिन, 9 सप्टेंबर रोजी दुसरा बिल, 11 सप्टेंबर रोजी तिसरा बिल लोकसभेत पारित करण्यात आलं। अंतिमतः लोकसभेनं पारित केलं, सत्ता बहुमतात आहे। राज्यसभेत बिल पारित करण्यात आलं, राज्यसभेमध्ये 19 व 20 सप्टेंबर रोजी बिल पारित करण्यात आलं। राज्यसभेतही विरोधकाकडे विशेष संख्या नाही, त्यामुळे तिथं सत्ताधाऱ्यांची बहुमताची संख्या ही योग्य ती पाठबळ दर्शवणारी होती, त्यामुळे राज्यसभेतही बिल पारित झालं। अंतिमतः 27 सप्टेंबर रोजी भारताच्या राष्ट्रपतींनी या विधेयकावर सही केली आणि तीनही विधेयक भारताच्या राष्ट्रपतीच्या सहीद्वारे लागू करण्याची तरतूद अंमलात आली। वास्तव 5 जून रोजीच राष्ट्रपतीच्या सहीच्या वटहुकुमाद्वारे हे बिल लागू केलं गेलंच होतं, परंतु संसदेची मंजुरी बाकी होती म्हणून अंतिमतः सप्टेंबर महिन्यामध्ये ही कारवाई पूर्ण झाली आणि या तीनही विधेयकांची जेव्हा अंमलबजावणी सुरुवात झाली तेव्हा मात्र खऱ्या अर्थाने थोडासा कोरोनाचा प्रभाव दूर झाला होता। काही लोकांना या बिलाचे अर्थ कळत होते, काही लोकांना याची जागरूकता येत होती, काही लोकांना याचा फरक पडणार नव्हता। विशेषतः दक्षिणेकडल्या राज्यांमध्ये याबद्दल काही चर्चा होत नाही, कारण दक्षिणेकडल्या राज्यांमध्ये एपीएमसी ऑलमोस्ट बऱ्यापैकी हे खूप जास्त अपयशी ठरलेले आहेत, काही बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, काहींवर या परिणाम पडतोय असं वाटत नव्हतं। आणि विशेष बिहार सारख्या राज्यामध्ये ऑलरेडी याबद्दल 2006-07 मध्ये एपीएमसी बंद करण्याचे आदेश लागू केले होते। बिहार जिथे बिहारचा शेतकरी याबद्दलचे विधेयक एपीएमसीच्या माध्यमातून विचार करण्यासारखा कुठला मुद्दा नव्हता, कारण तिथे ऑलरेडी याची अंमलबजावणी झालेल्याची वास्तवता दिसून येते आणि म्हणूनच दक्षिण मध्य भारतामध्ये याबद्दलचा विशेष चर्चा वास्तव विचार करण्यात आला नाही। पण याचा सर्वात परिणाम पडणार होता तो भाग म्हणजे उत्तरेकडला होता, कारण पंजाब हरियाणा हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये वास्तवात गहू आणि तांदळाचं उत्पादन खूप जास्त होतं आणि कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या माध्यमातून तिथे संघटित स्वरूप आहे, वास्तव अंमलबजावणी होते, कारण तिथल्या समित्यांमध्ये शेतकऱ्यांचा प्रभाव आहे, शेतकऱ्यांचं वर्चस्व आहे आणि म्हणूनच तिथला शेतकरी एपीएमसीच्या माध्यमातून शेतकऱ्याला किमान योग्य भाव मिळवून देण्याचा प्रयत्न करतो। म्हणजेच एमएसपीची जी किंमत आहे ती मिळवून देण्याची व्यवस्था तिथल्या एपीएमसीच्या माध्यमातून होते आणि म्हणूनच जे नवीन विधेयक सरकार पारित करते आहे त्यातलं पहिलं विधेयक आहे शेतकरी अधिकार व संरक्षण। विशेष शब्द लक्षात ठेवा, अधिकार व संरक्षण म्हणजे शेतकऱ्याच्या अधिकाराचंही व त्याच्या संरक्षणाचंही। पण अधिकार व संरक्षण कशाचं, तर शेतकऱ्याच्या शेती मालाला हमी भाव आणि शेती सेवा विषयकचा कायदा 2020 पारित केलेला आहे।
नाव पूर्ण असं आहे शेतकरी अधिकार व संरक्षण किंमत हमी व शेती सेवा अधिनियम 2020 हे या विधेयकातलं या तीन विधेयकातलं पहिलं विधेयक आहे. या पहिल्या विधेयकामध्ये दोन शब्द अधिकार व संरक्षण म्हणजे शेतकऱ्याला अधिकार दिला जाणार आहे. कोणता अधिकार? आपल्या शेतमालाला विकण्याबद्दलचा. संरक्षण कशाचं? शेतमालाला किमान हमी भाव किंवा भाव देण्याबद्दलचं. पण या विधेयकाचं जसं नाव अतिशय उत्कृष्ट संरक्षणवादी हमी देणार गॅरंटी देणार आणि तेवढंच महत्वपूर्ण शेतकऱ्याच्या हिताचा विचार करणार दिसतं तसं या नावाप्रमाणे या विधेयकामध्ये तशाच तरतुदी आहेत असं म्हणायला मात्र थोडासा संशय आहे. थोडासा म्हणण्यापेक्षा अधिकही संशय आहे. कारण या विधेयकाद्वारे सरकारनं काय नेमकं केलेलं आहे तर सरकारच्या मते या एपीएमसी शेतकऱ्यांना लुटत होत्या. कारण इथं आडते व्यापारी दलाल यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं किमान हमी भाव मिळत नव्हता म्हणून आम्ही एपीएमसी रद्द करतोय असं सरकारने बोललं नाही तर शेतकऱ्याला या एपीएमसीच्या बाहेर आपला माल विकता येईल याची गॅरंटी या विधेयकाद्वारे मिळणार आहे. म्हणजेच अप्रत्यक्षपणे एपीएमसी बंद होतील. कशा बंद होतील? कारण जर शेतकरी बाहेर माल विकायला लागला आणि तो माल विक्री माल खरेदी करणारा हा जो व्यक्ती आहे तो भांडवलदार आहे जो सरकार या अंतर्गत प्रस्तुत केलेला घटक आहे त्याचं नाव आहे तो म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग. करार स्वरूपातली शेती आहे. मग कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग कशी अंमलात येणार आहे तर या पहिल्या कायद्याच्या अंतर्गत शेतकऱ्याला आपला शेती माल तयार करतानाच या कायद्या अंतर्गत तीन करार करायचे आहेत. या तीन पैकी कोणताही एक करार शेतकरी करू शकतो. या तीन करारापैकी एक करार जो अंमलात येईल त्या माध्यमातून शेती शेतीमाल शेतीमालाचा हमी भाव याबद्दलची संपूर्ण व्यवस्था निर्धारित होणार आहे. म्हणजे कशी? पहिला करार, तीन करार आहेत पहा. त्यातला पहिला करार आहे शेतकऱ्याची शेती राहील आणि शेतकरी शेतीमाल उत्पादित करेल आणि उत्पादित केलेला माल संबंधित जो कोणी कॉन्ट्रॅक्ट करेल शेतकऱ्यासोबत त्या कॉन्ट्रॅक्टदार व्यापारी कंपनी जो कोणी असेल त्याच्यासोबत याबद्दलचं किंमत निर्धारण केलं जाईल. म्हणजे या माध्यमातून शेतीमालाला तो संबंधित कॉन्ट्रॅक्टदार जो आहे म्हणजेच कंपनी ती तुमचा माल या या किमतीला खरेदी करण्याची शाश्वती देते आहे असं सरकार सांगते आहे. म्हणून हा एक सरकारला हमीभाव दिसतोय ज्यामुळे त्यांनी करार करावा म्हणजे शेतकऱ्यांनी माल उत्पादित करावा आणि उत्पादित करताना संबंधित कंपनी तुमच्याकडे येऊन करार करेल आणि त्या करारानुसार माल खरेदी करेल. म्हणजेच इथं बाजार भावानुसार माल किंमत म्हणजेच किमान हमी किंमत घसरण्याची काही धोकादायक व्यवस्था नाही. तुम्हाला ऑलरेडी कंपनी करार करून मालाला हमी भाव देते आहे तर मग नुकसान कुठे आहे? एकतर तुम्हाला माल कुठेही विकता येईल आणि ऑलरेडी ठरलेल्या किमतीला विकता येईल. यामुळे शेतकऱ्याला भलंच होणार आहे असं सरकार सांगते आहे. पण वास्तवात असा इथं प्रॉब्लेम आहे. या पहिल्या कराराच्या सबक्लॉज मध्ये नमूद केल्याप्रमाणे संबंधित कंपनी जरी करार करत असली तरी करारामध्ये तरतुदी अशा आहे की जे संबंधित कंपनी सांगेल त्याप्रमाणे त्या मालाची उत्पादकता असली पाहिजे गुणवत्ता असली पाहिजे व तसंच त्या मालाची पुरवठा व त्याबद्दलची व्यवस्था तसं कंपनी व शेतकरी यामध्ये निर्धारित अगोदर केल्याप्रमाणे तशी अंमलात आली पाहिजे तरच तसा हमी भाव मिळेल अन्यथा नाही. मग एका बाजूला इकडे कंपनीदार काय करेल? कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तो स्वस्तात खरेदी करेल आणि माल साठवून ठेवेल आणि दुसऱ्या बाजूला इकडे करार करून कमी किमतीला शेतकऱ्याचा माल खरेदी करेल तर दोन्ही बाजूला शेतकऱ्याचं नुकसान होण्याची शक्यता वाढते आहे म्हणून शेतकरी याला विरोध करतोय. पॉईंट नंबर एक. पॉईंट नंबर दोन जो करार आहे त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की शेतकऱ्याची शेती राहील पण त्या शेतीमध्ये बी बियाणं रसायन खतं यंत्रणा यंत्रसामग्री साठवणूक त्याच्याबद्दलचं विपणन प्रक्रिया मार्केटिंग ऑल सगळं करण्याबद्दल संबंधित कंपनी शेतकऱ्यासोबत करार करेल. म्हणजे सगळं शेतकऱ्याला संबंधित कंपनी पुरवठा करेल. मग संबंधित कंपनीच पुरवठा करेल संबंधित कंपनीच उत्पादन करेल आणि या शेतीमध्ये मालाचं काही नुकसान झालं अचानक माल कमी उत्पादित झाला नैसर्गिक आपत्ती आली गुणवत्ता घसरली किंवा मग अधिक उत्पादन आलं चांगलं क्वालिटी उत्पादन आलं काही हो संबंधित कंपनी त्या संबंधीची जबाबदारी घेईल. मग शेतकऱ्याचं भलं होणार आहे कारण शेतकऱ्याला नाही भांडवल गुंतवण्याची धोका आहे शेतकऱ्याकडे भांडवल कमी आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी याबद्दल कुठलीही चिंता करू नये संबंधित कंपनीलाही माल देऊन टाकावा आणि त्या मालाबद्दल निश्चिंत राहावं.
मग स्मॉल कंपनी उत्पादन करेल, संबंधित कंपनीज त्याबद्दलचा पुरवठा करेल आणि योग्य तो भाव ऑलरेडी ठरल्याप्रमाणे दिला आहे। पण पुन्हा इथं दुसरा प्रॉब्लेम आहे, जरी माझी शिकी आहे कंपनी संबंधित संबंधित सर्व व्यवस्था पुरवठा करेल जे या कायद्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे शेती सेवा कायदा आहे, मग शेतीमध्ये जे सेवा देणार आहे ते कंपनी विविध रसायन बी बियाणे यंत्र सामग्री पुरवठा करेल कंपनीच्या पैशातून आणि शेतकरी त्याबद्दल काही काम करण्याची गरज नाही। जर शेतकऱ्याने काही काम केलं असेल तर त्याचे सुद्धा पैसे कंपनी देईल, म्हणजे फक्त इथं शेतकऱ्याला आपली शेती ठेवायची आहे, बाकी सगळं कंपनी पाहणार आहे। मग यामधून फायदा होईल असं सरकार दाखवते आहे, पण शेतकऱ्याला भीती आहे। आज ती कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे, उद्या शेतीही खरेदी केली जाईल, अप्रत्यक्षपणे शेतकरी परावलंबी बनेल। आज भांडवलदार येतोय, उद्या तो भांडवलदार खरेदी करण्यासाठी आणि दुसऱ्या पद्धतीने जो माल खरेदी केला जाणार आहे त्या मालाला भाव हमी भाव किमान भाव मिळणार आहे याची गॅरंटी सरकार या माध्यमातून देत नाही आहे। आता सुधारणा करण्याची माघार घेण्याची सरकार जी तयारी दर्शवत आहे त्यामध्ये मात्र सरकार सांगते आहे की आम्ही किमान भावाची गॅरंटी देतो आहे, हा एक उत्तम मार्ग निघतो आहे। परंतु एपीएमसी बंद होण्याची शाश्वती शक्यता अधिकतम दिसते आहे। तिसरा करार आहे यामध्ये, जो पहिला करार व दुसरा करार होता या दोन्ही करारामधल्या काही मुद्द्यांचा समावेश करून तिसरा करार करता येतो। हा तिसरा करार या कायद्यामध्ये नमूद आहे, म्हणजे यामध्ये एकतर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करा किंवा शेतकऱ्यांनी आपला माल संबंधित कंपनीला विकावा याबद्दलची तरतूद, जे दोन्ही पैकी एक किंवा दोन्ही मधले काही मुद्दे एकत्रित करून शेतकऱ्यांनी या तिसऱ्या कराराचा अमल करू शकतो, असे तीन करार सरकारने या पहिल्या विधेयकात नमूद केलेले आहे। या पद्धतीने सरकारने भांडवलदाराला इंट्रोड्यूस केलंय, मोठा व्यापारी उद्योग यांना इंट्रोड्यूस केलेला आहे, ज्यांच्या माध्यमातून शेती अंतर्गत भांडवल गुंतवणूक केली जाईल व शेतमालाला योग्य भाव मिळेल असं सरकार सांगते आहे। पण दुसरी भीती ही आहे की आज जो भांडवलदार येतोय तो किमान किंमत देईल याची कुठली गॅरंटी नाही, जर योग्य व गुणवत्तापूर्ण माल नसेल तर, जे अनेक वेळेला शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीला फेस करावं लागतं ज्यामुळे त्याची गुणवत्ता व त्याची उत्पादकता व त्या मालाचा विपणन पुरवठा इत्यादी योग्य गुणवत्तापूर्णच राहील याची गॅरंटी नाही, त्यामुळे नुकसान होण्याची भीती आहे। दुसऱ्या बाजूला सरकार सांगते आहे की एपीएमसी आम्ही बंद करत नाही, पर्यायी बाजारपेठ देतो आहोत, पण पर्यायी बाजारपेठेमध्ये जर माल गेला तर एपीएमसी मध्ये योग्य तो भाव मिळणार नाही। दुसरी गोष्ट, या भांडवल बाजारामध्ये मोठा उत्तम व श्रीमंत शेतकरी जाण्याची शक्यता आहे आणि लहान व मध्यम शेतकरी सीमांत शेतकरी जो अगदी किमान 2 एकर 3 एकर वर जगतो आहे अशा शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे, ज्या शेतकऱ्याचा माल या भांडवलदाराकडून घेतला जाईल याची कुठलीही गॅरंटी नाही, अशा वेळेला अल्पभूधारक आणि मध्यम शेतकरी हा एपीएमसी मध्ये जाईल आणि त्या ठिकाणी मात्र त्याला किमान भाव मिळणार नाही, तर मग पुन्हा त्याला मजबुरीनं या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग कडे जावं लागेल, जे प्रत्यक्षपणे देशातला सर्वात मोठा शेतकरी जो आहे तो या अंतर्गत अल्पभूधारक आहे। लहान मध्यम शेतकरी आहे ज्याला या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग मध्ये लुबाडलं जाण्याची शक्यता आणि त्याची भीती व्यक्त केली जाते आहे, म्हणून मोठ्या प्रमाणात शेतकरी याला विरोध करतो आहे। या आजच्या व्हिडिओ अंतर्गत आपण फक्त एक पहिलं बिल पाहिलेलं आहे व त्याबद्दलचे वैशिष्ट्य पाहिलेले आहे, या बिलाचे इतर वैशिष्ट्ये व बिल नंबर 2 व बिल नंबर 3 आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल जरूर कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि आजचा व्हिडिओ पुढील व्हिडिओचा हा पहिला टप्पा होता, बाकी पार्ट आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू। थँक्यू, पुन्हा भेटू।